नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर आणि जाळीदार अशी ही स्क्रंची. चला तर या स्क्रंचीला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा 4 प्लायचा धागा घेतलेला आहे. हे 3.5 mm चा क्रोशिया हुक, रबर बँड, कात्री आणि डार्निंग नीडल. सर्वात आधी स्लिप नॉट करूया. यानंतर 94 चेन करून घेऊया. 1 2 3 4 5 करून घेऊया. इथे मी 94 चेन करून घेतलेले आहेत. यानंतर पहिल्या 5 चेन सोडून द्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 पहिल्या 5 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि 6व्या चेन मध्ये आपल्याला डबल क्रोशे करायचा आहे. आता यावर एक चेन करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आहे आणि पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा यावर एक चेन करूया आणि खाली एक चेन सोडून द्यायची, पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा एक चेन करूया. वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आणि पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. पुन्हा वर एक चेन, खाली एक चेन सोडून द्यायची आणि पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटचा एक डबल क्रोशे करूया. यावरती आता 4 चेन करूया. 1 2 3 4 4 चेन केल्या, पलटून घेऊया. यानंतर पुन्हा या डबल क्रोशे वरती आता डबल क्रोशे करायचा आहे. तर इथे पुन्हा यावर एक चेन करूया. या डबल क्रोशे वरती एक डबल क्रोशे. पुन्हा एक चेन, या पुढच्या डबल क्रोशे वरती डबल क्रोशे. पुन्हा एक चेन करूया. या डबल क्रोशे वरती डबल क्रोशे. पुन्हा एक चेन, या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी एक चेन करायची आहे, तर इथे एक चेन सोडायची आहे आणि इथे दुसऱ्या चेन मध्ये डबल क्रोशे करायचे. तर याप्रमाणे आपल्या 2 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. इथे पुन्हा 4 चेन करायच्या. 1 2 3 आणि 4 4 चेन केल्या, पलटून घेऊया. यानंतर पुन्हा या डबल क्रोशे वरती एक डबल क्रोशे. पुन्हा एक चेन, पुन्हा एक डबल क्रोशे पुढच्या डबल क्रोशे वरती. याप्रमाणे तर अशा आपल्याला 8 ओळी पूर्ण करायच्या. 2 झालेल्या आहेत, अजून 6 ओळी पूर्ण करून घेऊया. 8 ओळी पूर्ण केल्यात मी. आता या दोन्ही बाजू आता आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर चेनला चेन मॅच करूया. आता या दोन्ही बाजू आपल्याला सिंगल क्रोशे करून जोडून घ्यायच्या आहेत. यानंतर हे दोन्ही बाजूचे 2 चौकोन एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता आपल्याला 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत. तर पहिल्या ब्लॉकमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. हा एक आणि हा दुसरा. आता पुढच्या दोन्ही चौकोनमध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे प्रत्येक ब्लॉकमध्ये
2 सिंगल क्रोशे करून व्यवस्थित दोन्ही बाजू जोडून घेऊया। शेवटी व्यवस्थित कॉर्नर जोडून घेऊया। यानंतर हा धागा कट न करता असाच ठेवायचा आहे। सरळ बाजूने हे काहीसं असं दिसेल। आता यामध्ये बो अडकून घेऊया। तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फॅन सारखी घडी करून मग यामध्ये बो अडकून घेऊया। या बोला व्यवस्थित मध्यभागी ॲडजस्ट करून घ्यायचा आहे। यानंतर जिथे जॉईंट केलेलं आहे ते दोन्ही टोकं एकमेकांना व्यवस्थित जुळवून घेऊया आणि यानंतर आता जोडायला सुरुवात करूया। यानंतर पहिल्या चेनमध्ये सिंगल क्रोशे करून घेऊया। आता आधीप्रमाणे प्रत्येक ब्लॉकमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे आहेत। तर हा पहिला झाला। आता अजून एक सिंगल क्रोशे करूया। यानंतर दोन्ही बाजूचे डबल क्रोशे एकमेकांवर व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत आणि त्या डबल क्रोशेवर आता सिंगल क्रोशे करायचा आहे। यानंतर पुन्हा पुढचे 2 चौकोन जुळवून घेऊया आणि त्या चौकोनात पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया। हा एक आणि हा दुसरा। यानंतर पुन्हा दोन्ही डबल क्रोशे एकमेकांवर जुळवून त्यावर सिंगल क्रोशे करूया। याप्रमाणे प्रत्येक चौकोनात 2 सिंगल क्रोशे आणि डबल क्रोशेवर 1 सिंगल क्रोशे याप्रमाणे राऊंड जोडून घेऊया। शेवटी आलेलो आहोत। शेवटी पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया। यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया। यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया आणि याप्रमाणे इथे आपली जाळीदार स्क्रंची तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका। आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।